लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ। Hey, had to tell her she should act right. She just wanna talk about the time we had last night. Baby, been fuck your feelings. The way she suck my spine is a spiritual healing. अभी मजा आएगा ना भिड़ो। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल वरून एडिट्स मध्ये आणि एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ मध्ये। सो मित्रांनो, कसे आहात सगळे? आय थिंक सो होप तुम्ही सगळे चांगलेच असाल। मित्रांनो, आता सध्याला म्हणजे तुम्ही स्टार्टिंगला डेमो बघितलाच असेल की व्हिडिओ आपण कशावर केलेला आहे। तर मित्रांनो, सध्याला ते एकदम ट्रेंडिंग झाले भावांनो, तो व्हिडिओ ब्राईटनेस कमी जास्त वगैरे कॉन्ट्रास्ट वगैरे। तर मित्रांनो, तो व्हिडिओ म्हणजे तसा व्हिडिओ आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ट्युटोरियल आपण त्याच्यावर आणलेलं आहे। त्यासाठी भावांनो आपल्याला काही म्हणजे आपलं लाईट मोशन ॲप वगैरे काही लागणार नाहीये। त्यासाठी आपल्याला सिम्पली म्हणजे खाली तुम्हाला एक डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली भावांनो मी आपल्या इंस्टाग्राम त्या रीलची, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे म्हणजे तुम्ही डायरेक्ट आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला चालले जाल। तर भावांनो, त्या अगोदर तुम्हाला वापस आपला जो काही म्हणजे आपल्या गॅलरीमध्ये यायचं आहे। गॅलरीमधून आपला जो काही फोटो आहे ना, म्हणजे जो फोटो आपल्याला त्या व्हिडिओमध्ये लावायचा आहे त्या फोटोवर क्लिक करून इथं खाली तुम्हाला 3 डॉट दिसत असतील तिथं क्लिक करायचं आहे भावांनो। म्हणजे सॅमसंगचा जर फोन असेल तर 3 डॉट म्हणजे तुम्हाला 3 डॉट दिसतात, तिथं क्लिक केल्यावर एडिटचं ऑप्शन येतं। पण माझा रिअलमीचा फोन असल्यामुळे मला इथं सेंटरला एडिटचं ऑप्शन भेटून जातं। आणि त्यानंतर तुम्हाला इथं क्रॉप अँड रोटेटमध्ये जायचं आहे। त्यानंतर इथं तुम्हाला राईट हँडला क्रॉपचं ऑप्शन भेटून जातं, तिथे जाऊन तुम्हाला 9:16 वर क्लिक करून टाकायचं आहे। आणि त्यानंतर काही भावांनो इथं राईटच्या ऑप्शनवर क्लिक करून इथं सेव्ह तुम्हाला म्हणून घ्यायचं आहे। म्हणजे हा जो काही व्हिडिओ तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल भावांनो। आता तुम्हाला आपलं खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली भावांनो, त्या लिंकवर क्लिक करायची आहे। त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट आपल्या इंस्टाग्राम अकाउंटच्या रीलवर चालले जाल। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता डायरेक्ट तुम्ही त्याच्यावर क्लिक केल्याकडे आपल्या इंस्टाग्रामला घेऊन जाल भावांनो। त्यानंतर त्या अगोदर व्हिडिओ स्टार्टिंग करता अगोदर तुम्ही त्या व्हिडिओला लाईक अशा प्रकारे लाईक करून टाका। त्यानंतर भावांनो, माझं नाव म्हणजे माझ्या नावाच्या वरती तुम्हाला म्हणजे इथं इफेक्ट दिसत आहे, इफेक्टवर क्लिक करा आणि खाली तुम्हाला इफेक्ट जो आहे ना तो भावांनो तो तुम्हाला इथं सेव्ह करून टाकायचा आहे। त्यानंतर तुम्हाला इथं यूज इफेक्टमध्ये जायचं आहे आणि यूज इफेक्टमध्ये गेल्यावर कधी भावांनो तुम्हाला म्हणजे आपल्या इथं ॲड मीडियावर जाऊन इथं ॲड मीडियावर क्लिक करायचं आहे। आणि त्यानंतर तुम्हाला इथून आपला जो काही फोटो आहे तो फोटो तुम्हाला सेव्ह करून घ्यायचा आहे। आपण जो काही इफेक्ट म्हणजे जो फोटो आता आपण गॅलरीमध्ये क्रॉप केला होता भावांनो 9:16च्या रेशोमध्ये, तो इथं तुम्हाला ॲड करून त्यानंतर कधी भावांनो इथं तुम्हाला मधलं जे काही इफेक्टचं जे ऑप्शन दिसतं इथं गोल दिसतंय त्याच्यावर क्लिक करून ठेवा आणि थोडंसं म्हणजे 15 सेकंडपर्यंत तुम्हाला इथं क्लिक करून ठेवायचं आहे भावांनो। Tell her she should act right. She just wanna talk about the time we had last night. Baby, been fuck your feelings. The way she suck my spine is a spiritual healing. तर मित्रांनो, व्हिडिओ झाल्यानंतर इथं प्रिव्ह्यू वर क्लिक करा, तुम्ही बघू शकता व्हिडिओ कसा झालेला आहे। She just wanna talk about the time we तर had. मित्रांनो, व्हिडिओ एकदम तुम्हाला जसं डेमोला दाखवला तसाच व्हिडिओ आपला आता झालेला आहे। एकदम विषय हा आहे भावांनो व्हिडिओचा, एकदम भारी व्हिडिओ झालेला आहे आपला। त्यानंतर जर तुम्हाला पोस्ट करायचं असेल नेक्स्टवर जाऊन तुम्ही इथं पोस्ट देखील करू शकता, पण आपण याला पोस्ट वगैरे काही करणार नाही। तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे या व्हिडिओला तुम्हाला सेव्ह करायचं आहे। त्यानंतर भावांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा। जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर मराठी एडिटिंग शिकवत असतो। तर चला मित्रांनो, भेटूया एका पुढच्या नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।